आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बोरगाववाडी शाळा खोली बांधकामासाठी 8 लाखांचा निधी मंजूर, आमदार सौ शशिकला जोल्ले यांचा पुढाकार. आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून बोरगाववाडीच्या शैक्षणिक क्षेत्राला भरीव निधी प्राप्त झाला आहे. सरकारी मराठी प्राथमिक शाळेच्या इमारतीच्या बांधकामासाठी 8,70,000 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या कामाचा शुभारंभ आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सहकारातील नेते अण्णासाहेब जोल्ले, रामगोंडा पाटील, सुनील सकान, सुरेश खोत, पांडुरंग खोत, संजय सौंदलगे, तुकाराम माळी, जनार्दन गाटगे, सौ नंदिनी खोत, प्रवीण खोत, जयश्री पाटील, बाबासो चौगले, विष्णू तोडकर, बाबासाहेब खोत, नरसू खोत, के पाटील, श्रेणिक टाकमारे, संजय गुळगुळे, अनिल खानुरे, सीमा खानुरे, व्ही के सनमुरे, आर एस माळी, एस एस शास्त्री व अन्य प्रमुख यावेळी उपस्थित होते. मानकर न्यूज साठी बोरगावहून शिवाजी भोरे. आज आपल्या बोरगाववाडीमध्ये जे काही एक गव्हर्नमेंट शाळेसाठी इथं जे प्राथमिक शाळा आहे आणि ह्या शाळेमध्ये मी भरपूर वर्षापासून बघत होतो की इथं क्लासरूमच्या टंचाई होत्या आणि जुन्या क्लासरूम्स होत्या आणि मुलांची पटसंख्या चांगल्या असल्यामुळं इथं अजूनही क्लासरूमची गरज होती. आणि अशाच पद्धतीनं निपाणी मतदारसंघामध्ये भरपूर शाळेमध्ये समस्या होत्या की क्लासरूमच्या किंवा शौचालयाच्या ग्राउंडच्या समस्या ज्या होत्या त्या सगळ्या यादी करून आपले BEO मार्फत आणि DDPN मार्फत आपण सरकारला त्याचं निवेदन दिलं होतं आणि त्या पद्धतीनं बोरगाववाडीला 8,70,000 जे काही एक क्लासरूम मंजूर झालेलं आहे आणि आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे.